ज्ञानदेव म्हणे विठ्ठलासी समाधान तू होसी परी समाधी हे तुझ पाशी घेन देवा न लगे मज भुक्ती न लगे मज मुक्ती तुझ्या चरणी आरती थोर आथी विठोजी म्हणे ज्ञान देवा ज्ञान सागरा स्वानुभवा वचनेची विसावा झाला मज ऐके ज्ञान चक्रवर्ती तू तव ज्ञानाचीच मूर्ती परी पुससी जे आरती ते कली मज एक एक अनुभव कृपा पद पदांतरे केला सोपा तरी यात माझी या कृपा सकळ ही बोळली ज्ञानदेवे चरणी मिठी मनसी पडली एके गाठी दृश्यादृश्य झाली एक दृष्टी प्रत्यक्ष भेटविलेसी कर ठेवूनी कुरवाळी सर्वांग न्याहारुनी न्याहाळी म्हणे तू घेतली जे आळी ते सिद्धी ते पावेल नामा उभा असे सन्मुख ऐकता थोर खेद दुःख म्हणे ज्ञानांजन महासुख समाधी घेतसे ज्ञानदेव उभा जोडोनी हस्त भक्त पाहती समस्त विठोजी म्हणे कळला स्वार्थ या ज्ञानांजनाचा कैसे ओळले त्या ज्ञाना समाधान तया ध्याना मन नाठवे मी तूपणा समाधी पूर्णा ज्ञानाशी मग म्हणे विठोजी दातार समाधी तुझ निरंतर आता प्रस्थान करी साचार मज निरंतर आठवी कैसे परिपूर्ण बोळले आपण समाधी रूप झाले मनाते मन समरसले विठ्ठल स्वरूपी दशमी प्रस्थानाचा समयो एकादशी जागर उत्सवो द्वादशी क्षीरापती महोत्सवो ज्ञानदेवे केला त्रयोदशी म्हणे पांडुरंग काही न करी गा उद्वेग अलंकापुरी समाधी प्रसंग करी करी लवलाही माता रुक्मिणी वाढी ताटी विठोजी म्हणे उघडी दृष्टी तुझ मज आहे नित्य भेटी येई पंढरीये नामा म्हणे ज्ञान उदयो अलंकापुरी सिद्ध समयो परी विठ्ठली मुराला भावो या ज्ञान देवाचा विठोजी म्हणे ज्ञान देवा तुझी विश्रांती मज ठेवा ते मुराली आमुचिया भावा निसंदेहे कैसे समाधान ज्ञान देवा अलंकापुरी समाधी ठेवा विठ्ठल ओळला बोलावा नित्य रूप समाधी संत करीती महाखेद म्हणती ज्ञानांजन उद्बोध मग चालिले विद्गद अलंकापुरी महावल्ली वृक्ष अजान तो निक्षेपिला पूर्ण घन मग विठोजी म्हणे आपण ज्ञानदेवासी धन्य धन्य ज्ञानेश्वरा पुण्यभूमी समाधी स्थिरा कृष्ण पक्षी तुझ निर्धारा भेट देत जाईन कार्तिक मासी शुद्ध एकादशी पंढरी यात्रा होईल सरीशी तुझी कृष्ण पक्षी निर्धारिसी तुझ तिधली असी हे ऐकोनी संत जनी जय जयकार केला ध्वनी
दिंडी पताका मेळ गगनी, देव सुमने वर्षताती, नामा म्हणे आले वैष्णव, अलंकापुरी मिळाले सर्व, समाधी सुखी ज्ञानदेव, बैसते जाहले। महाउत्सव त्रयोदशी, केला त्या ज्ञान देवासी, मग नामा म्हणे विठोबासी, चरण धरोनिया, समाधी सुख दिधले देवा, ज्ञानांजन अलंकापुरी ठेवा, अजन वृक्षी बीज भोलावा, या ज्ञानांजनासी, कृपा आली विठ्ठलासी, म्हणे ज्ञान देवा परियेसी, तीर्थ भागीरथी अहर्निशी, तुझ नित्य स्नानसी दिधली, इंद्रायणी दक्षिण वाहिनी, भागीरथी मणिकर्णिका दोन्ही, या मिळाली यात्री संगमी, पुण्यभूमी तुझी येथे जरी नित्य स्नान घडे, तरी नित्य वैकुंठ वास जोडे, तुझ नाही नाही कुवाडे, मी वाडे कोडे उभासे, येथे हरिकथा नाम वाचे, जो उच्चारिल विठ्ठलाचे, तयासी पेणे वैकुंठीचे, दिधले साचे अक्षयी, आणिक ऐके रे ज्ञान राजा, जो या सिद्धेश्वरी करी पूजा, तो अंतरंग सखा माझा, मुक्ती सहसा जाहली त्यासी, नाम म्हणे ऐसे अंतरंग, कैसा ओळला पांडुरंग, ज्ञानदेवी समाधी सांग, हरिपाठ कीर्तने, सनकादिकी मंत्र घोष, केले विधिपूर्वक 5 दिवस, मग पांडुरंग यथावकाश, भक्तावास महीवरी, धन्य भूमी अलंकापुरी, ज्ञान समाधी खेतरी, पूर्ण परिपूर्ण श्रीहरी, स्वये आपण उभा असे, संत भागवत देवडे, अमर उभेच भूकडे, नारद तुंबर पुढे, वीणा वाजविते, एकी केला जय जयकार, ज्ञानदेवी धरुनिया कर, विठ्ठल चरणा समोर, निकट बैसते जाहले, करे कुरवाळीले ज्ञाना, कासवी अवलोकिला पान्हा, आसुवे येताती नयना, तया ज्ञान देवाचिया, विठोजी म्हणे ज्ञानांजना, तुझे निकवित्वे हरे दारुणा, उच्चारिता महाविघ्ना, सकळी पळती, तुझ आठवील जो भक्त, तो होईल विरक्त, ऐसे विठोजी बोलत, येरू चरणी रुळे, नामा म्हणे सकळ तीर्थ राजा, तया कृपा कैसी केली सहजा, एकादशी दिधली पूजा, तया ज्ञान देवासी, स्नानविधी केली या भक्ती, नाम मंत्राची या आवृत्ती, मग प्रत्यक्ष पूजिली मूर्ती विठोबाची, धन्य धन्य तो देव ज्ञान, राजा निवृत्ती निधान, विठोजी आपण भक्ता सहाय, मग सकळ ही भक्त मेळी, सहित वनमाळी, बैसले तया पाळी, इंद्रायणी ते, एकी केले स्तुती स्तोत्र, एक जपताती नाम मंत्र, एक गाताती वेद स्तोत्रे, विठोबासी, तव पुढारा झाला नारा, तो नाम याचा पुत्र सैरा, तो पुसत से विचारा, नाम यासी,
ये संत सभे माझी रावळ बैसले असे सहजी या ते पुसे जो काजी कवण क्षेत्र म्हणून उठिला नामा प्रेमे डुले वंदिले विठ्ठल पाऊले मग करत्वय जोडून बोले साशंकित नामा म्हणे पूर्ण ब्रह्म ते कैसे सभासदी मन ते बोलतसे परम ज्ञान देवा भाग्ये मग सकळ प्रेम पुतळे बैसले माझी ब्रह्म मेळे तेथे नामा वचन बोले स्वामी प्रति वोळले चैतन्य सतरावे पूर्ण नाम ओघ विठ्ठल देवे पवे घालुनी ज्ञान देवे जगतारिले कीर्तने नामा म्हणे स्वामी सर्वज्ञ परी आमुचे मन निमग्न चरण रजे पाप भग्न पवित्र झाले तरी स्वामी राजा विनंती परियेसी गा माझी पुढती अलंकापुरी होती कवणिये युगी हे सांगी जे जी समर्था कवण क्षेत्र कवण तीर्था येथे क्षेत्रज्ञ हा सर्वथा कवण धर्म असे तू आत्माराम संपन्न जुगाजुनाट नारायण तुझ प्रति हे वचन नसा हे माझे कासवीचा तू सार गाढा तैसा तुझा पवाडा हे पुसणे कवणिया चाडा ते तुची जाणसी नामा उभा तिष्ठत प्रेमे संत दाटले सप्रेमे आपण ते अनुक्रमे सांगतसे देव देवासी कळले गौप्य गुज म्हणे रे नाम या हेची तोज तो निज भाव सहज प्रगट सांगू आता कृतायुगी क्षेत्र आदि ज्ञान देवा तेथे समाधी देव सांगत से शुद्धी योग बुद्धी जुनाट ऐके भक्त जन श्रेष्ठ भूमि नामे वैकुंठ पीठ तेहे अलंकापुरी श्रेष्ठ आदि वरिष्ठ पीठा 18 आणिक ऐक रे वचन हे पंचक्रोशी पुरातन यासी युगे सांगता संपन्न चतुरानन जाणतसे काही एक किंचित सांगो युग संख्या मार्गात रिघो तरी वैवस्वत हाची मागो पूर्ण वोळंगो या पासोनी मनु सहस्र युगे संख्या तै अलंकापुरी आदि लक्ष्या कोटी याग असंख्या सहस्र दक्ष येथे झाले आदि क्षेत्र संख्या रहित ऋषी मुनी तपती सत्य आणि नारद मुनी असे सांगत हेची पुरी पुरातन नाम म्हणे कैसे दिधले हे ज्ञानासी सिद्ध लाधले तेची आम्हासी जोडले पूर्ण लाधले पियुष देव म्हणे नामया ऐके येथे चित्त देऊनिया एक एक तीर्थ सांगावया हे तो पुराणी असे नकळे देवाची थोरी कैसे पुढारिले मुरारी गौप्य गुज श्री हरी सांगतसे नामया पुराणी म्हणसी कोण कथा तरी ऐके गातु सकळार्था शैव शास्त्र ग्रंथ सर्वथा सिद्ध मार्ग असे जे जे जुनाट क्षेत्र तीर्थ जे जे ब्रह्म नामे परमार्थ
तो सांगितला हेत चतुरानने। ऐसे देवमुखीचे वचन ऐकता संतोषले पूर्ण, मग देता ते आलिंगन एकमेकासी। जय जयकाराची ध्वनी विठ्ठल नामे गर्जे वाणी, प्रेम ओसंडत नयनी स्फुंदन रोमांचित दाटले। स्फुंदत नामानाचे गाये परिसा म्हणे बोळली माये, तो ज्ञानासी पान्हा होये पूर्ण बोधाचा। नाम म्हणे सकळ संत मेळी, कथा सांगितली रसाळी, तव ज्ञान देवा करतला मळी, समाधी शेज घातली। मग म्हणे सर्वज्ञ विठ्ठल नला बावा वाढ वेळ, मग पातले निर्मळ सिद्धेश्वर लिंगी। धन्य धन्य हरी दिवस, धन्य धन्य हा निवास, आपण ऋषिकेश भक्ता साहे। वैष्णव मिळाले संपन्न, गाती हरिनाम कीर्तन, तव पातले सोपान प्रेमे बोसंडत। चरणी घातली मिठी, विठोजी म्हणे उठी उठी, लवला हे उघडी दृष्टी, भेट ज्ञान देवासी। येरू म्हणे मी कृतकृत्य, नामस्मरण तुझे नित्य, तेणे सकळ हित आमुचे झाले। तुची गजनक जननी, तुची एक त्रिभुवनी, पाहता नित्य उन्मनी। लागे आम्हा समाधिशेज ज्ञानेसी, घातली अहर्निशी, ते करणी परिसत जीवेसी। तुवा चरण धरित आलो, नाम म्हणे ज्ञान सोपान, एक झाले जनी जनार्दन, समाधी सांगे संजीवन, अलंकापुरी आले। तव निवृत्तीसी उन्मनी, बैसका होती सप्तदिनी, ते पालटोनी तत्क्षणी, मूर्ती ते न्याहाळी। निवृत्ती निधान सोपान निजधन, ज्ञानदेव आपण, तिन्ही मूर्ती कोण भाग्याचे संतुष्ट, जेथे प्रगटले वैकुंठ, विठ्ठल नामे पूर्ण पाठ, अलंकापुरीसी आदि क्षेत्र जुनाट, युगे सांगता उद्भट, जे का पुण्यरूप प्रगट, सांगत से महिमा, ऐसा उत्साह गमला, निवृत्ती ध्यानी निवाला, तव सोपान आलिंगला, ज्ञानराजे निवृत्ती पाहे ज्ञानाकडे, ये रुधावे लवड सवडे, तव चरण रजा माझी बुडे, मन निमग्न केले तिन्ही देव एकत्र, सत्व रज तमादि मंत्र, हे गाता ती नर जे स्तोत्र, ते उद्धरती सर्वदा, नामा म्हणे तिन्ही देव, मिळाले सांग वैभव, समाधी सेज माधव, दे तू असे ज्ञान देवा। हस्त ठेविला माथया, ज्ञान देव लागे पाया, विठोजी म्हणे लवलाया, समाधीस बैसावे, इंद्र चंद्र देव येती, ब्रह्मादिक गीती गाती,
यम वरुण बृहस्पति विमाने दाटति अंतरिक्षी तव पातले गरुड देव रुक्मिणी सत्यभामा भाव राही माता गोपी सर्व समाधि ज्ञान देव पाहवया ब्रह्मा इंद्र प्रजापति सर्व अंतरिक्षे पाहाती अलंकापुरी ये श्रीपती हरुष चित्ती ज्ञान देवा ऋषि मुनि गण गंधर्व पिशाच गुह्यक सर्व ध्रुव अंबर्षि माधव चित्ती भाव पहावया ऐसी दाटली विमाने संत जाणितले ज्ञाने ज्ञानदेव ब्रह्म होणे हे विंदान विठ्ठलाचे जय जय शब्दे ध्वनी गर्जे तेणे स्वर्ग मृत्यू पाताळ गाजे पाताळी शेष म्हणे भुंजे प्रेमे पुंजे न समाये नामा म्हणे शिवादिक सिद्धेश्वरी मिळाली सकळीक पाहती विठ्ठल कौतुक ज्ञानदेव समाधीचे वेदध्वनी केलिया मुनी गंधर्व गायने होती गगनी ब्रह्मादिक इंद्र विमानी इंद्रायणी ज्ञान देवी लागली या मंगळतुरे ध्वनी तीर्थे असती उभी कर जोडूनी विठ्ठल देव ज्ञान संजीवनी नयनी न्याहाळीती राही रखुमाई माता सत्यभामा गोपी समस्ता आरतिया ओवाळी तिनी भ्रांता ब्रह्मत्वरिता ज्ञान देवा देव ऋषी गण सकळ जय जयकार ध्वनी मंजूळ स्तुती स्तोत्रे सकळ नक्षत्रादी गाती वरुषती दिव्य सुमने निवृत्ती सोपान नारायणे संभोखिले संजीवने नित्य पारणे हरिपाठे परिसा भागवत डुल्लत विठ्ठली झाला कृतकृत्य नाम म्हणे शोकाकुलित चरणी रथ विठ्ठलाचा शेज घालूनी सुमनी विठ्ठल पाहे रुक्मिणी ज्ञानदेवाचे गुण मनी आठवती म्हणे हरी नामा झाला भयभीत चित्ते ज्ञानासारखे रथ मागूते न देखो ऐसे विठ्ठला ते उसे परित रुक्मिणी देव म्हणते रुक्मिणी हा एकटी योगी देखिला नयनी हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी धन्य धन्य धरातळी जो याते दृष्टी न्याहाळी तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनासी जो करील याची यात्रा तो तारील सकळ गोत्रा सकळ ही कुळे पवित्रा याचे निदर्शनी होती अलंकापुरी हे शिवपीठ पूर्वी येथे होते निळकंठ ब्रह्मादी की तप वरिष्ठ येथे जी पै केले
इंद्र येऊनिया भूमीसी याग संपादिले अहर्निशी इंद्रायणी इंदोरिसी पंचक्रोशी या पासूनी येथे त्रिवेणी उक्त असे भैरवापासोनी भागीरथी वसे पूर्ववटी जे माया दिसे ते प्रत्यक्ष जाणा पार्वती भोवती वनवल्ली वृक्ष येथे देव येऊनी होती पक्ष हे असे नित्य साक्ष अस्ति नासती उदकी पंढरीहुनी हे सोपे जनाची हरावया पापे कळी काळ कोपलिया कोपे त्याचे नचले अलंकापुरीसी ऐसे सांगता हरीसी प्रेम ओसंडले रुक्मिणीसी म्हणे धन्य धन्य दयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले नामा म्हणे माझा स्वामी सवे संत समागमी ऐसे सांगितले ग्रामी अलंकापुरीसी तव पुसती होय माता तुम्ही धणे खेद करा चित्ता तरी ज्ञाना सारी काता समाधीची वैसविता हे सांगावे सविस्तर याचे कोण कोण अवतार बंधु त्रिवर्ग हे साचार आणि ते भगिनी देव म्हणती ब्रह्मा होय सोपान देव नेणसी काय निवृत्ती शिव ज्योतिर्मय ज्ञानदेव ब्रह्मानी घोट ऐसे ब्रह्मा विष्णु हर मुक्ताई ते मूळ माया साचार ताराबया चराचर कली माझी अवतरले रुक्मिणी पूसे देवासी का कली माझी जनदोषी हे घातली देवा कुशी ते सांगती महाविष्णू तरी ऐके हो साचार चित्ते तू काय नेणसी त्या व्यासाते ग्रंथी सांगितले भारते कली माझी जनदोषी कृष्ण अवतार झाला पांडवी निज ठाव ठाकीला तेथून एक शक झाला जन्मे जया पासूनी दया मागे विक्रम शक पुण्य पवित्र सकळ लोक कलियुगी पुण्य श्लोक पूजनीय नांदती तेणे 135 हरिने कळी काळ दोष पुढे शाली वाहन भावयास अवतार जाण पैठणी तो हा शाली वाहन 18,000 जाण ते क्षेत्र प्रतिष्ठान गंगा तीरी प्रत्यक्ष या शका माझी प्रथम राजा भोज उत्तम मग पुण्य पुरुष जन्म थोडे घेत
ती कलियुगी. राजे भ्रष्ट यवन झाले, ठाई ठाई दोष जडले. मग इहि अवतार घेतले, कली दोष हरावया. रुक्मिणी म्हणे स्वामी, सत्य सांगितले तुम्ही. पुराण प्रसिद्ध आम्ही, अवतार चरित्र जाणतसो. नामा म्हणे पुढे जन, यवन संसर्गे कठीण. होता गाती हरीचे गुण, ते उद्धरती सर्वथा. पुष्पक विमान तळी, हरी उतरले भूतळी. तव उदयो पूर्वमेळी, सूर्याचा दाहला. धन्य धन्य प्रश्नोत्तर, धन्य धन्य ते तरुवर. धन्य ज्ञानदेव अवतार, तिने देव प्रगटले. संत सनकादिक देव, आणि भक्त आले सर्व. स्नाने करोनिया भाव, हरिचरणी ठेविला. विलाप मांडिला भक्ती, खंती करेती त्रिजगती. ज्ञानदेवा तारीखी मूर्ती, न देखो म्हणती देवराया. देव म्हणती निवृत्ती, तू प्रत्यक्ष शिवमूर्ती. ताराबया क्षिती, अवतार धरिला. सोपाने घातले लोटांगण, मुक्ताईने धरिले चरण. संत करिता स्तवन, पांडुरंग रायाचे. मग संबोखोनिया हरी, सोपन देवो धरिला करी. निवृत्ती मस्तकावरी, कर कमळ ठेवितसे. नाराविठा पुढे चाले, ऐसे इंद्रायणीस आले. सौंदर्य वृक्षातळी बैसले, सहपरिवारे सकळही भक्त. न्याहाळी ती कासव दृष्टी, ऐसा हरितालत सृष्टी. नामा होतसे हिमपुटी, ज्ञानदेवा कारणी. तब अंतरिक्ष गगनी, अवतीत झाली वाणी. भक्त तरतील ये मेदिनी, ज्ञानदेव दर्शनी. धन्य धन्य वृक्ष अजान, धन्य धन्य सिद्धेश्वर स्थान. ज्ञानदेवा समाधान, धन्य अलंकापुरी. ऐसी खवाणी वदरी, जय जयकारे टाळी पिटिली. तव स्नान संध्या सारिली, देव भक्ती सकळिकी. मग पाहोनिया शुभ दिन, देवे आदरिले प्रयाण. नामा होतसे खे दक्षिण, ज्ञानदेवा कारणी. मग प्रश्न आदरिला, नामस्फुंदो जो लागला.
काग ज्ञान देवो गेला मज सांडूनिया, कैसा होय तुझा दास, कैसी पाहो तुझी वास, ज्ञान कारणे कासा वीस, जीव माझा होतसे, देव म्हणे नाम यासी, झणी कासा वीस होसी, तू रे तया ते नेणसी, ते कैसे ऐक पा, ज्ञान देव ज्ञान सागरु, ज्ञान देव ज्ञानागरु, ज्ञान देव भव सिंधु तारु, प्रत्यक्ष रूपे पै असे, ज्ञान देव ज्ञान गम्य, ज्ञान देव ज्ञान धर्म्य, ज्ञान देव ज्ञान नेम, सर्वथैव पै असे, ज्ञान देव हाची देव, ज्ञान देवी धरली अभाव, ज्ञान होईल जीवा सर्व, यासी संदेह नाही, ज्ञान देवी धरिता ध्यान, ध्याता होय समाधान, जीव शिवी परिपूर्ण, एके रात्री कीर्तन केलिया, झणे तू व्याकुळ होसी चित्ते, मनी आठवी गा माते, नाम स्मरणे एकाग्र चित्ते, राम कृष्ण गोविंद, नामा म्हणे तू समर्थ होसी, अर्जुना प्रीती करसी, हे सांगितले व्यासी, एकादशाध्यायी, तैसा पावे तू विश्वेशा, विश्वरूपा जगन्निवासा, मी होतसे कासा वीसा, ज्ञान देवा कारणे, तरी तू गायुगानुयुगी, असशी भक्तांची या संगी, आम्ही विनटलो पांडुरंगी, रंगारंगी विठ्ठली, एक वेळा माझा शोक, दुरी जाय हरे बिख, ते करी निर्विशेष, नामा येतसे काकुळती, तव नावेक श्रीहरी, तटस्थ घटिकाचारी, ध्यान धरूनी अंतरी, निश्चळ राहिला, जय शब्दे नामा बोभाये, केशवा त्राहे त्राहे, मी व्याकुळ होत आहे, ज्ञान देवा कारणे, नारायणा त्राहे त्राहे, कृपा दृष्टी तुरे पाहे, मी व्याकुळ होत आहे, ज्ञान देवा कारणे, तुझे नी दर्शने, ज्ञानाचे नी अवलोकने, मज पंढरी असणे, तुझे चरणी गा विठ्ठला, आता मज तू सांभाळी, ज्ञान देवा वीण सदा काळी, मज न कंठे भूमंडळी, भानु सहित वर्तता, तू माझी जनक जननी, परिज्ञान देवा वीण मेदिनी, शून्य वाटे मजला गुणी, जैसे मत्स्य जीवने वीण, तू रक्षिता सर्व जीवासी, तरिका दुःख दिधले आम्हासी, तू जवळी असता ऋषिकेशी, ऐसी दशा हे प्राप्त, नामाखे दक्षिण झाला जीवे, तव नेत्र उघडिले देवे, आलिंगिला केशवे, चारी भुजा पसरुनी, नामा न राहे खेद करू, केशव ठेवी अभय करू, म्हणे तू दुःखिया होसी थोरू, ज्ञान देवा कारणे, धन्य धन्य तुम्ही भक्त, नित्य विष्णु चरणी रत, पुण्यशील भाग्यवंत, ज्ञान देव नामया,
तुमचे निजन हे कृतार्थ, कवित्वे तरेल हे सत्य, माया मोहे निरसे सत्य, नाम स्मरणे तुमचेनी धन्य ज्ञान देव ज्ञानशील, ज्ञान देवा ऐसा सुढाळ, मीन देखे भूमंडळ सकळ ही पाहता, तू करिसी खेद त्याचा, तरी तो आत्मा माझा साचा, भाव सांडी सांडी द्वैताचा, निखळ रूपे पाहे पा, तुम्ही भक्त अवघे आवडते, तुमचे निसाजिरे पूर्ण चित्ते, मज पंढरीस येणे आवडते, नाम गाता तिये प्रीती, पुंडलिक माझा भक्त सखा, परी प्रेमळ तुम्ही विशेषा, तुमचेनी सर्व दुःखा, हरणे मी हे जाणावे, नामा म्हणे ज्ञान देवाचे, मज दर्शन होईल साचे, तरीच रंगणी मी नाचे, श्री हरी कीर्तनी पंढरीये, ऐसे परिसले विठ्ठले, तव रुक्मिणीने विनविले, याचे करिजो जे म्हणितले, आकारिजे पुंडलिक, धन्य धन्य धरातळी, बोळले बोळले वनमाळी, वैष्णवी पिटली टाळी, जय जय शब्दे करुनिया, गरुडासी सांगे केशव, कैसा भेटे ज्ञान देव, पुंडलिकासी जाऊन सर्व, वृत्तांत सांगे येतीचा, तेने नमस्कारुनी हरी, निघाला पक्षाच्या फडकारी, भेटला पुंडलिका झडकरी, यथा विधीने सांगितले, पुंडलिक विस्मित चित्ती, म्हणे धन्य धन्य ज्ञानमूर्ती, ज्या कारणे वैकुंठपती, अलंकापुरीस गेले, धन्य धन्य विठोबाचे चरण, धन्य धन्य माझे नयन, धन्य नामारूपी संपन्न, विष्णू भक्त सखा माझा, मग गरुडासी पुसिले, ज्ञान देवा कारिले, दिव्य विमानी बैसविले, चला म्हणितले अलंकापुरीसी, नामा असे खेद करीत, केशव तयासी संबोकित, तुम्हा दोघांचा एकांत, माझे निसंगे पुरेल, पुढे चालिला गरुड, आक्रमित अवघे ब्रह्मांड, मागे विमान शुभ्र प्रचंड, पुंडलिक आणि तसे, धन्य हरिभक्तांचा मेळ, धन्य धन्य तो गोपाळ, धन्य अलंकापुरी सुढाळ, ज्ञानदेव येतसे, दुरोनी लक्षित रुक्मिणी, हरुषे सांगे चक्रपाणी, पैल विमान येतसे गगनी, दाखविजे नामया, मग नामयासी सावध, करुनिया तो गोविंद, म्हणे तुझा पुरविला रे छंद, पैल ज्ञान देव येताये, नेत्र विकसित पाहे, तव गगनी विमान दिसताहे, पुंडलिक गरुड आहे, दिव्य देही विमानी, ऐसा जव तटस्थ घटिका, तव उतरले निमिष एका, नामा पावला संतोषा, ज्ञान देवा देखोनी, विमान घंटी गर्जत, नामा पुढारा चालत, जी जी रुक्मिणी म्हणत, वेगू की जे ज्ञान देवा, नामा ज्ञान देव भेटले, पुंडलिके विष्णू नमस्कारिले, भक्ती जय जय शब्द केले, देवी पुष्पवृष्टी केलिया, आलिंगन पडिले दृढ, मिठीन सुटे पडिले गूढ, पुंडलिक म्हणे मज चाड, या विठ्ठल चरणाची, तुझे दर्शने माझा लाभ,
जैसा ज्ञान देवावरी लोभ, नाम यावरी स्वयंभ, तैसाची करी विठ्ठला. नाम देवा अलिंगिले प्रीती, शिरचरणावरी अवचिती. ज्ञानदेवाच्या ठेवी पुढती, म्हणे धन्य क्षिती मी एक. पुंडलिक म्हणे नामया, धन्य धन्य तुझा थाया. क्षिती आणिले वैकुंठराया, ज्ञानदेवाचे स्मरणे. धन्य युगान युगी तुम्ही, धन्य देखिले ती आम्ही. धन्य अलंकापूर जन्मी, उपजोनी जो देखील. पंढरीहुनी हे मूळ पीठ, जुनाट पै वैकुंठ. पूर्वी येथे होते नीळकंठ, ब्रह्मा विष्णू रुद्र इंद्र. ते हे शिवक्षेत्र प्रत्यक्ष, पूर्वे मातुलिंग साक्ष. तेथेही केशव प्रत्यक्ष, चतुर्भुज रूपे असे. दक्षिणे पुण्येश्वर देवो, पुण्यस्थळ महादेवो. मूळपीठी नागेंद्री पहावो, त्रिवेणी रूपे वाहतसे. पश्चिमे इंदुरिये देवो, ब्रह्मेश्वर उत्तम ठावो. उत्तरे सिद्धेश्वर देवो, खेटक ग्रामी भागीरथी. मध्यस्थळी हे इंद्रायणी, सरसी भागीरथी वाहिनी. सिद्धेश्वर शोभे स्थानी, ज्ञानदेवो सहित. ऐसी ये दक्षिण वाहिनीसी, स्नान घडता अहर्निशी. कोटी तीर्थे प्रयाग काशी, प्रसन्न होती हरिहर. ऐशी ये तीर्थी देवा, समाधी दिधली ज्ञानदेवा. पुंडलिक विनवितसे केशवा, धन्य भाग्य नाम याचे. धन्य भाग्य नाम याचे. स्वर्ग मृत्यू पाताळ तिन्ही ताळे, उदर विराटले विश्वरूप. समाधी संजीवन निवृत्ती फावले, ते निधान देखिले आम्ही तुम्ही. निवृत्ती सोपान ज्ञान देवनिधी, मुक्ताई सिद्धी अलंकापुरी. पंढरी प्रत्यक्ष केली ज्ञानदेवे, उभारूनी बाहेर सांगे आम्हा. कळी काळासी त्रास विठ्ठल उच्चारी, हरी चराचरी भरला दिसे. सर्वत्र सबाह्य अंतरंग रूपडे, ते रूप फाडो वाडे पारखिले. चिंतामणीचे सार कल्पतरू उघडे, दावुनी या मुढा तारियले. सुवर्णाचा पिंपळतीही केला ठाऊका, त्या समीप देखा कल्पतरू. सिद्धेश्वर लिंगी सिद्धी बुद्धिदाता, जड जीवा मुक्तता दे तू हरी.
ऐशी स्थानी ज्ञानदेव राहिले, राहुनी तारिले मूढ जना, नामा म्हणे ज्ञानदेव हा दातार, जड जीवा उद्धार विठ्ठल हरी। तव तेथे नवल वर्तले, आकाश असे विमानी दाटले, म्हणती मूळपीठ वैकुंठ देखिले, पुंडलिका सकट पंढरीहुनी आले कैसे, पुंडलिक देव सरसे, ज्ञानदेवा सवे नामा असे, आणि विष्णू भक्त अपार, राही रखुमाई सत्यभामा, गाई गोपाळ मेघ श्यामा, म्हणती पहा हो महिमा या विष्णू भक्तांचा, सवे ध्रुव प्रल्हाद अंबरशी, रुक्मांगद सूर्यवंशी, आणि ऋषी मुनी तापसी, ऐशिया समवेत वनमाळी, बळी भीष्म नारद, उद्धव अक्रूर विद्गद, आणि विभीषण सुबुद्ध, हनुमंतादि करुणी, हा हा हू गंधर्व गाती, ऋणुझुणु वीणे वाजती, देवांगना आरती ओवाळीती, देव भक्ता सहित, ऐसा शुभ काळ समयो, झाला भाग्याचा उदयो, ज्ञानदेव नामदेव पहाहो, धन्य धन्य धरातळी, नामानुघडी दृष्टीसी, हृदय ध्यातुसे ऋषिकेशी, ज्ञानदेवो निज मानसी, विष्णुमूर्तीसी लीन झाला। तव बोलत उद्धव, धन्य धन्य हा देवाधिदेव, धन्य धन्य ज्ञानदेव, निज भक्त आवडता, धन्य तीर्थ इंद्रायणी, धन्य प्रत्यक्ष शूळपाणी, तारक ब्रह्म त्रिवेणी, मिश्रित रूपे वाहतसे, चिंतामणी हे पाषाण, दिव्य वनवल्ली जाण, जेथे लागले हरीच चरण, ते धन्य अलंकापुरी, जेथे समाधीसी बैसता, इंद्रादी सामोरे येती तत्वता, वैकुंठा जाईल निभ्रांता, रामकृष्ण उच्चारित, यमन पाहे इकडे, काळ नमस्कारी वाडे कोडे, म्हणती पहा हो केवडे, भाग्य या ज्ञान देवाचे, ऐसे उद्धव सांगे रुक्मिणी, होय म्हणती चक्रपाणी, पंढरीहुनी हे जुनाट पुराणी, शैवागमी बोलिलेसी, ज्ञानदेवे नमस्कार केला, नामा हृदयी धरिला, प्रीतीने पुढती आलिंगीला, म्हणे धन्य धन्य रे सखया, नामा लोळत गडबडा, चरण रजा लागी झाला वेडा, केशव म्हणे तू धड फोडा, विष्णू भक्त साचार। ऐसी प्रदक्षिणा करुनी विष्णू भक्ता, नामा जाहला से सरता, रुक्मिणी म्हणे तत्वता, वैकुंठासी न्यावेजी, नाम म्हणे नेघे मुक्ती, मज पंढरीची आरती, विठ्ठल नामे करीन कीर्ती, नित्यकाळ जीवन मुक्त, मज नित्य मुक्ता जन्म नाही, केशवासी माते पुसोनी पाही, युगायुगी अवतार दाही, याचे निसंगे मज घडती, तिहि त्रिभुवनी उदार, मुक्ती तुम्हा पाशी साचार, परिभक्ती विण मुक्ती असार, कोण पामर इच्छील, मुक्ती फलकट नैश्वर, फळ एक विठ्ठल सार, विष्णू भक्तासी ज्यांचा निर्धार, त्यांचे चरण वंदिन माथा,
विष्णू वीण कीर्तन न करी, भक्ती वीण नसे क्षण भरी, कीर्तन करी न गजरी, रामकृष्ण गोविंद मज नामाचे अमृत हरी, माझे मुक्ती दास करी, तू मूळ माता जाणसी जरी, तरी तुझशी हे गुह्य बोललो, नामदेव परतोनी पाहे, तव ज्ञानदेवे उभारिले बाहे, म्हणे विष्णू भक्ती ऐशी आहे, ऐक माते साचार, भक्त अमर स्वस्ती क्षेम, चरण रजे डौरले व्योम, मग कैलासी मंदाकिनी सोम, निळकंठे शिरधरिले, धन्य विष्णू चरणीची गंगा, स्नपन होत महालिंगा, भीमरथी मृत्युलोकी सवेगा, इंद्रायणी समरसे, भोगावती पाताळा गेली, मग विष्णू चरणी गुप्त ठेली, मग पुरोनिया उरली, त्रिंबक शिखरी, मग कित्येका काळे भागीरथी, भगीरथे आणिली सारथी, सगर उद्धरिले त्वरिती, विष्णू तीर्थे करुनिया, ऐशी त्रिभुवनी ज्याची थोरी, तो मुकुटमणी हा हो श्रीहरी, त्याते सोडलिया मुक्तिचारी, काय आम्हा तारिती, सर्व तीर्थे ज्याचे रंक, आम्ही तयाचे सेवक, ज्याचे नामे हे त्रैलोक्य, नाम घेतात रती, तो पूर्ण बीजमंत्र आम्ही जाणो, विष्णू वीण काही नेणो, पूर्ण ब्रह्म काय म्हणो, हा महिमा तू जाणसी, ज्ञानदेवे नमस्कारिले हरी, निवृत्ती सोपान झडकरी, मुक्ताई भेटली लवकरी, ज्ञानदेवा करी धरियेले, मग संतोष झाला हरिभक्ता, ज्ञानदेव झाला बोलता, निवृत्तीसी म्हणे तुम्ही जावे आता, त्रिंबक शिखराशी, करुणी नमस्कार हरिसी, वेगी जावे वैकुंठासी, नित्य हरिचरणा पाशी, तुम्ही आम्ही सोपान, मुक्ताई म्हणे ज्ञानदेवा, मज विठोबासे निर्वा, मजवरी लोभ असो द्यावा, रुक्मिणी माता आदि करुण, पुंडलिकासी निर्वावे, समस्तासी क्षेम सांगावे, कृपादृष्टी अवलोकावे, मज लागी ज्ञानदेवा, ज्ञाने करुणी विज्ञान, भक्तिसी करावे निरूपण, द्यावे समाधी संजीवन, तुम्ही यावे शीघ्रवत, निवृत्तीने दिधले उत्तर, आम्ही जाऊ वेगवत्तर, सोपानासी मार्गी निरंतर, समाधीसी बैसवुनी, तव बोलीला यादव राणा, तुम्ही सांगितल्या समाधीच्या खुणा, परिणाम यावरी जाणा, माझी कासव दृष्टी, नाम म्हणे विठोबासी, तू स्वामी दिनाचा होसी, गेले निधान ज्ञानदेव दाखविसी, मज नयनी प्रत्यक्ष, ऐसे बोलो निया हरी, रुक्मिणीसी विचार करी, यासी भोजने परोपरी, अन्ने निबजवावी, संतोष झाला हरिभक्ता, जेथे स्वये हरी भोगता, करता आणि करविता, सर्व चाळक विठ्ठल, तव दिव्य ग्राम उभवुनी, भक्ती देखिले नयनी, विश्वकर्मा येऊनी, उत्तरापंथे निर्मिले, तव अष्ट महासिद्धी, सर्व सामग्रीची समृद्धी,
कर जोडोनी कृपानिधी विनविती आनंदे दिव्यवने दिव्यवल्ली दिव्य सुमने समग्र झाली वैकुंठी हुनी आली महाविष्णू कारणे तेथे सुगंध परिमळ जवादी कस्तुरी निर्मळ चिंतामणी देती ढाळ नाना कीळ दीप्तीचे चंदनाचे खांब भारिले पवळवेलीचे शोभले मुक्ता फळांचे घोष मिरविले रत्न खचित चामरे चंपक सुमनाची हारी सेवंती बट मोगरे नाना परी नाना पुष्पे परिमळ आगरी दिव्यवने की शोभती कुस खरजुरी पोफळी फणसे नारिंगे नारळी केळी कर्दळी वाढिनलिया सरळी उदक पाट वाहताती तेथे भ्रमर ऋण झुण करती गोपाळ वेणू वाजविती नाना परी बागडे धरिती देव पाहती विमानी तेथे योगी यांची ध्याने निश्चळ राहिली आसने निवृत्ती सोपाने तेथे देवडे उभे असती नामा जातो लोटांगणी वैकुंठ उतरले मेदिनी अलंकापूर पाटणी उत्तर पंथे देखिले ऐसे देखिले वैष्णवी वैकुंठ नगरी चिरंजीवी आणि ज्ञानदेव गोसावी विष्णु मूर्ती चतुर्भुज ताला लोरी वाजविती पावा समाधान होतसे जीवा नामा विनवितो केशवा तुझ्या दर्शने निवालो तव रुक्मिणीने विनविले यासी भोजन सारा का वहिले तव अक्रूरे पाचारिले समस्तासी देखा उद्धव घालित आसने ताटे विस्तारिली बोणे राही रुक्मिणी विचक्षणे पंचामृते वाढिती समस्त भक्त दाटले पांथी कर एक वटले नाना परिभात विस्तारिले परिमळीत घमघमा वरिमिरवे मुगाचे वर्ण कथिका वाढिली संपूर्ण नाना कोरिके विस्तीर्ण रुक्मिणी वाढितसे कामधेनुचे घृत पयोदधी क्षीर वाढित नाना पत्र शाखा शोभत वैष्णवांच्या ताटी ऐसे समस्तासी संपूर्ण भोजनासी बैसविले प्रीती करुण तव देव बोलती आपण ज्ञान देवासी निवृत्ती सोपान बोलवा मुक्ताईस वेगी आणवा पंथी करासी रिघावा ताटी बैसवा समस्तासी विष्णु मूर्ती चतुर्भुज पूजी ब्राह्मण द्विभुज तुळसी मंजिरी केशीराज यांचे मस्तकी वाहतसे चरण तीर्थ घेतले तेने समस्त मंदिर शिंपले आपण मुखी घातले म्हणे कृतकृत्य झालो मी नामा तिष्ठत उभा द्वारी त्यासी रुक्मिणी ताट करी ऐशी भोजने परोपरी झाली वैष्णवांची ऐसे भक्त जेवुनी झाले समस्त पांथिक उठिले गोपाळे विडे दिधले आपुलेनी कर कमळे धन्य धन्य ते भोजन धन्य धन्य ते निधान धन्य धन्य तो वृक्ष अजान धन्य नारायण अलंकापुरी
विठ्ठल दिधले वचन, यासी घाला रे आसन, तव उद्धवे आपण समस्ता बैसकार दिधले, पूजिले गंधाक्षता लावुनी, टिळे उटी कर्पूर चंदनी, ऐसे तिये वैकुंठ भुवनी, वैष्णवासी पूजी हरी, तव म्हणे रुक्मिणी, नामा आणा बुधावुनी, आपुले निहाते चक्र पाणी, त्यासी घास घालावे, ऐसे सांगता हरीसी, बुधाविती नाम यासी, तो स्फुंदत उकसा बुकसी, मगच हुकरी उचलिला, सवे संतांचा मेळा, तया माझी परब्रह्म पुतळा, नामा बुझावो निता काळा, देहावरी आणिला, तव विस्तारुनी आणिली ताटे, माझी षड्रस अन्ने बरवंटे, रुक्मिणी आणि जेथे वैकुंठ, भक्ता सहित उभे असती, नाम याते संबोखोनी हरी, बैसविला मांडिये वरी, कवळ घ्यावया मुख पसरी, निज करे हरि घालितसे, नामा आनंदे डुल्लत, तृप्त झाला प्रेमे ओसंडत, सकळ संता कवळ देत, आपुले निज करे, ऐसा कळवळा भक्तांचा, भोक्ता हरी वैकुंठीचा, उतरुनी अलंकापुरी साचा, करी भक्तांचा उत्सव, ऐसे जेवुनी घाले, हरी करे चिनिवाले, मग सुखे रहिवासले, सकळ भक्त वैकुंठी, देव म्हणती निवृत्तीसी, तुम्ही जावे त्रिंबक शिखरासी, मग समाधी सरसी, गंगोदके करुनी घ्यावी, तव सोपान म्हणे स्वामी, पूर्वी बोलिले होते ती तुम्ही, करहे पठार संवत्सर ग्रामी, समाधी देऊ म्हणोनी, देव म्हणती संतासी पुसा, हा ज्ञान देव असे सरिसा, दिव्य देही आम्हा सारिखा, येईल तेथवरी, मुक्ताई म्हणे देवाधिदेवा, आम्ही करावी चरण सेवा, तुझे विचारे जी केशवा, समाधी धन भक्तांसी, ऐसा करीती विचार, तव पातला राजा इंद्र, भक्ती केले जय जयकार, देवे दुंदुभी वाजिवल्या, संत सनकादिकी स्तोत्रे, मुखी आरंभिली पवित्रे, गाती हरिनाम चरित्रे, ऋषिगण सकळ, धन्य अलंकापुरी ग्राम, जेथे प्रत्यक्ष पुरुषोत्तम, उतरोनी वैकुंठ धाम, सोहळा करी भक्तांचा, नामा नाते हरीचे द्वारी, ब्रह्मांड गरजे जय जयकारी, निवृत्ती सोपान म्हणती हरी, आम्हा निरंतरी सांभाळी, नाना गंधे तुळसी माळा, वैष्णवी घातलिया गळा, नमस्कार करीती गोपाळा, चरण रजा वंदिती, दोही बाही देभडे, संत सनकादिक गाढे, जय जयकार पुढे, महाशब्दे गर्जिनले, ऐसे इंद्रायणीच्या तटी, हरी रुक्मिणी जगजेठी, सनकादिकांची गोमटी, मांदी मिळाली असे, तव पुंडलिके नमस्कार केला, म्हणे तू कागा येथे विठो उगला, बहुत दिवस राहिला, या ज्ञान देवा कारणे, तरी पंढरीहुनी हे श्रेष्ठ, तू येथे उभा अससे प्रगट, भूमी उतरले वैकुंठ, ज्ञान देवा कारणे, बहुत दिवस येथेची झाले, मी न देखे विटेवरी जव पावले, तव नयन माझे भुकेले, न राहती देवराया, देव म्हणती पुंडलिका, तू भक्त माझा निज सखा,
आणि हा ज्ञानदेव देखा तुझा न देखो आणिक हे संत सनकादिक माझे यांचे निसमागमे माझे बीजे नामा डवरे नला चरण रजे मग जावो रे पंढरीसी सर्व तीर्थे मिळाली अनंते ती सुखी करुणी कृतार्थे संवत्सरा जावोनी सोपानाते समाधीसी बैसवू अनंत सुखाची यारासी उदयल्या भक्तांची या मानसी आनंद झाला पुंडलिकासी मगन बोले काही सोपान म्हणे वैकुंठा बीजे की जो महाश्रेष्ठा संवत्सर ग्राम करे तटा वैकुंठ सहित चालावे इंद्र चंद्र ब्रह्मादी देव आणि गण मिळाले सर्व 33 कोटी देवा विमानी आरूढले देखा निवृत्ती सोपान ज्ञानदेव त्रिमूर्ती तिन्ही देव धर्म रक्षणार्थ पहाहो मनुष्य रूपे अवतरले तिघेही उभे सन्मुख तिघाही थोर संतोष विनविती केशवास स्वामी विनंती अवधारिजो ये अलंका पुरीसी स्थापावे कोटी तीर्थासी जो जो भक्त येईल स्नानासी तो वैकुंठासी आणावा ऐसे ऐकोनी श्रीहरी म्हणे धन्य धन्य तुमची वैखरी जगदोद्धार केला संसारी 22 वरुषे असतापै जो जो दिवस उगवला तो ज्ञान देवे सफळ केला पद पदांतर कथिला जेणे आत्मा राम संतोषे पूर्वी अनंत भक्त झाले पुढेही भविष्य बोलिले परिनिवृत्ती ज्ञानदेवे सोडविले अपार जीव जंतु जो अभक्त मनुष्य जनी प्राणी ज्याचा भार नसाहे मेदिनी मग इही अवतार घेऊनी जगतारिले कीर्तने नाम पंढरीस नाचत ज्ञानेश्वर अलंकापुरी शोभत सोपान संवत्सरी मिरवित निवृत्ती त्रिंबक शिखरी ऐसे पांडुरंग बोलिले मग सकळ तीर्थासी सांगितले अलंकापुरी वसिजे वहिले भक्त तारावया जो जो करील कीर्तन तो तो तरेल जाण अलंकापुरी नारायण स्वये उभे असती ऐसा निरोप तीर्थासी ते तिष्ठती अहर्निशी कीर्तन करिता गजरेसी वैकुंठासी नेवो म्हणती देव म्हणे यमुना नर्मदा त्रिवेणी भागीरथी त्रिविधा गंगा कृष्णा तुंग भद्रा इंद्रायणीस मिळावे जो जो भक्त स्नाना तो पवित्र करावा एक क्षणा वैकुंठ कैलासापर्यंत जाणा त्यासी घेऊनी जावे
हो म्हणती तीर्थे सकळे, मग मिनली आपुले निमेळे, गुप्त राहोनी यथा काळे, आज्ञा शिरसा वंदिती, गया काशी त्रिवेणी, त्या शोभती विठ्ठल चरणी, ज्ञानदेवा समाधी रंगणी, अखंड वाहो लागल्या, सुवर्णाचा अश्वत्थ, द्वारी स्थापुनी निवास, भुवते देवडे तापस, समाधीस बैसले, देव म्हणे जो करील तप, तो होईल निष्पाप, केवळ होईल शिवरूप, आत्मा राम साक्षात, जप तप नेम मंत्र ध्यान, कोटी याग घडले पूर्ण, अथवा द्विजिती धलिया अन्न, चतुर्भुज नर होती, ऐसे वचन सांगे हरी, ज्ञानदेवासी धरिले करी, निवृत्ती सोपान अंतरी, ध्यान धरोनी राहिले, नामा म्हणे कोटी तीर्थांचे, तीर्थे ओळले पैसाचे, पाप जाईल अनंत जन्मांचे, एक स्नान केलिया, मग अष्ट दिशा व्यापुनी, तीर्थे राहिली स्थानी स्थानी, अलंकापुरी पाटणी, इंद्रायणीच्या तटी, धन्य धन्य सृष्टी तळी, अलंकापुरी महितळी, कीर्तन करिता वैष्णव मेळी, ते चतुर्भुज नर होती, मग पुंडलिकासी सांगितले, कृष्ण पक्षी येथे पाहिजे आले, येरू म्हणे स्वामीने सांगितले, ते शिरसा वंदीन, देव म्हणे आम्ही तुम्ही, पंढरीहुनी समागमी, येऊ अलंकापूर ग्रामी, सकळ तीर्थासहित, मग व्यास वाल्मिक बोलाविले, त्यासही हे तीर्थे सांगितले, तेथीही शिवपीठ ऐसे म्हणितले, जुनाट असे केशवा, या शिवतीर्थाचा महिमा, कवणा वर्णवेल पुरुषोत्तमा, पंढरी पांडुरंग महात्मा, भीमा तीरीही उत्तम, आणिक ऐके वो सर्वोत्तमा, येथे अधिक अष्टतीर्थ ग्रामा, पंचक्रोशीची उपमा, सिद्धी होती तात्काळ, ब्रह्मा विष्णू इंद्र तप, आणि योगेश्वर उमप, पाताळी शेष समीप, याज खालता आहे, स्कंदासी उपदेश स्थान, लोहगिरीसी येऊन, पुरुरवा पुण्यक्षेत्र महिमान, पूर्वी येथूनची झाले, येथून भीमारथी नदी, भीमाशंकरा घेऊन गेला नंदी, तेथून युगमी पडली सर्व आधी, मग शंकरे तेथे स्नान केले, ते भीमा महात्म्य प्रसिद्ध, तो हा सिद्धेश्वर अगाध, महायोगेश्वर निजबोध, अलंकापूर पाटणी, ऐसे व्यास बोले तय क्षणी, नामा गेला लोटांगणी, समाधी मूळपीठ स्थानी, अलंकापुरी ज्ञानदेव, मग व्यास पूजा सारिली, तैसीच वाल्मिकाची केली, वसिष्ठादिकी अंगीकारिली, समस्त ऋषी पूजियले, धन्य धन्य धरातळी, येऊनी या देवी सकळी, माझी सहित वनमाळी, अलंकापुरी नगरीये, मग 350 गंगा, माझी शिव द्वादशालिंगा, अष्टोत्तर तीर्थे समर्थ पैगा, ती स्तवन आरंभिले, कोटी तीर्थांचा रहिवास, अष्टभैरव सावकाश, वसुकोटी गणेश,
60 सहस्त्र गणासहित ऐसे रहिवासले षण्मास दिव्य द्रुम फळे प्रतिदिवस दिव्य अन्ने सावकाश अमृत भक्षिती देव ऐसा सकळ तीर्थांचा मेळा तया माझी परब्रह्म पुतळा कर ज्ञान देवाचा सोहळा अलंकापूर नगरी ये गरुड हनुमंता ऐसे पुढे कामारी ऋषिकेशे साक्षात वसिजे महेशे गौरी सहित अलंकापुरी नंदीशृंगी त्राहाटण प्रतिदिनी विभूतीचे उधळण जय जय शंकर शिवपूर्ण ऐशी स्तोत्रे गाताती महासभास्थल वैकुंठ सभे श्रेष्ठ वैकुंठ पीठ आणि शिवमूर्ती घनदाट निळकंठ सभेसी रंभा उर्वशी नाचती नारद तुंबर वीणे वाजविती गणेश सारजा आळविती सहा राग 21 मूर्छना ऐसा रंग स्थिरावला जय जयकारे घोष केला तेणे चकवोनी उठिला पाताळीचा शेष ऐकोनी विष्णू कीर्तन तयासी आले पैस्पुंदन मग उच्चारित रामकृष्ण मृत्युलोकाशी आला सहस्रवदने स्तुती करी हर नमस्कारिले हरी वाहुनी तुळशी मंजिरी ज्ञानदेवा पूजियेले नामा म्हणे ज्ञान उदयो ज्ञानदेवा भाग्याचा पाहो आपण येऊनी वैकुंठ रावो समाधी दिधली निज हस्ते ऐसे स्वर्गवासी अमर ते आपुलाले ठाई स्थिर राहुनी करीती जय जयकार पुष्पवृष्टी ज्ञानदेवावरी धन्य धन्य विष्णू भक्ता ज्ञानदेवा तू समर्था म्हणून पडिती पुष्प चळथा ज्ञान देवा अनंत तीर्थांचा मेळ उदके शिंपिती ब्रह्मगोळ लोहगिरी सुवर्णाचळ त्यावरी अलंकापुरी म्हणती धन्य धन्य हे जन येथे जो करील कीर्तन तया जोडे वैकुंठ स्थान चतुर्भुज होऊन जाईल देव म्हणती इंद्रासी तू पूर्वी येथेची होतासी आणि ब्रह्मा रुद्र तापसी पूर्वापर हे पुरी असे तत्रेत हे द्वापारादी येथे सकळांची समाधी धन्य ज्ञानदेव गोविंदी रतोनी येथे बैसले इंद्र म्हणे विष्णू भक्त थोर प्रत्यक्ष हे हरिहर निवृत्ती सोपान ज्ञानेश्वर हेही अवतार हरीचे ऐसे सांगितले समजता मग विदित झाले उभयता शक्र जाहला निघता ब्रह्मा आदी करून शेषही पाताळाशी गेला कुंडलिक गोपाळ राहिला अलंकापुरी स्थिरावला सकळा भक्ता सहित सवे संतांचा मेळ ऐसा राहिला गोपाळ नामा म्हणे चक्र चाळ पुढे कैसे वर्तले गगनपंथे शुभ्र विमाने देवलक्षिती अधोवदने तव अलंकापुरी कीर्तने टाळ मृदंग झणकारले जय जयकार क्षिती होत महादोषा संहार घात नामा असे नाचत पांडुरंगा पुढे रामकृष्ण अवतार चरित्र गाती सविस्तर
वैष्णवी केला जय जयकार, पांडुरंग म्हणितले, ज्ञानदेव बैसले समाधी, पुढे अजान वृक्षनिधी, वामभागी पिंपळ आधी, सुवर्णाचा शोभत, निवृत्ती सोपान खेचर, ज्ञानदेव मुक्ताई साचार, हे उत्तर द्वारा समोर बैसते जाहले, देव म्हणे ज्ञानेश्वरा, चंद्र सूर्य जव तारा, तव तुझी समाधी स्थिरा, राहो हे निरंतर, जववरी हे क्षितिमंडळ, जववरी हे समुद्र जळ, मग कल्प यक्षी यथा काळ, माझ्या हृदयी ठसावे, आणिक एक सोपारे, ज्ञानदेव चार अक्षरे, जो जप करील निर्धारे, त्यासी ज्ञान होईल, ऐसा दिधला आशीर्वाद, मग संतासी बोले गोविंद, ज्ञानदेवा ऐसा उद्बोध, दुजन देखो सृष्टीसी, नामा म्हणे स्वामी माझा, अंगीकार केला ओझा, पावला भक्ताची आकाजा, गरुडारूढ होनी, ऐसे संतोषले देव प्रसन्न रूपे माधव, मग बोलती ज्ञानदेव विठ्ठला प्रती, धन्य धन्य तू विठ्ठला, धन्य धन्य प्रत्यक्ष देखिला, धन्य समारंभ येथिला, सोहळा करी भक्तांचा, तुझेनी आम्ही धन्य, हे जगत्रयी देवा मान्य, म्हणती भक्ता समान न देखो त्रिभुवनी, तू विश्वात्मा विश्वरूप, तू जगाचे स्वरूप, तुझ न लिंपे पुण्य पाप, सदा शुद्ध बुद्ध अससी, तू आम्हा भक्ता सरीसा, सवे हिंडसी जगदीशा, तुझ वीण अष्टदिशा, मज शून्य वाटती, तरी तू पाळीसी भक्त लळा, समाधीचा सोहळा, तो दाखविला मज डोळा, दिव्य दृष्टी देवोनी, तू सत्वर जतमात्मक, तू सकळ जीवांचा चालक, तुझी त्रिमूर्ती अवघा एक, विराट स्वरूप सकळ, भक्त भाग्य भूमी तळी, या कारणे तू वनमाळी, 10 अवतार भूमंडळी, नाना चरित्रे खेळसी, ऐसे महिमान अगाध ते तुझे विश्व स्वरूप प्रसिद्ध, कोण भाग्याचा मी प्रबुद्ध, तो तू मज कारणे आलासी, नाम म्हणे ज्ञान देवे, ऐसी स्तुती केली स्वभावे, तव कृपा करून या देवे, अभय कर दिधला, चतुर्भुज श्याम मूर्ती, शंख चक्राची आकृती, पीतांबराची दिव्य दीप्ती, पडिली सृष्टीवरी, धन्य धन्य ज्ञान देव, धन्य धन्य तो माधव, मग आरंभीला अनुभव, ज्ञानदेवाचे निमुखे, देव म्हणे ज्ञानेश्वरा, तू अवतारोनी माझी चराचरा, हरिला महादोष थारा, तुझेनी कवित्वे, तुझे कवित्व माझ्या गोष्टी, जो परिसेल हे सृष्टी, तो येईल माझे भेटी, वैकुंठ पीठी विष्णूच्या, तुवा जो ग्रंथानुभव, गीते सांगितला भाव, ते मुख्य ठेवणे राणीव, अनुभवीच जाणती, तैसाची अमृतानुभव, सिद्धपीठ केले भाव, दाऊनी मनोहर राणीव, निज गुह्य
वसिष्ठ गीतेची टीका भावार्थ काढिला श्लोका ग्रंथ संचिला नेटका करुणी रचना दाविली तू महाब्रह्मीचा अंश पद पदांतरी केला प्रवेश दाऊनिया उदास विशेष या जीवासी तारिले तरी तू आता एक वेळ माझी स्तुती करी निर्मळ जेणे करुणी तरती सकळ वक्ते श्रोते ग्रंथकार नामा म्हणे परमानंद पावनिया उद्बोध केला ज्ञानदेव सावध स्तुती उपरती मांडिली ऐसे अलंकापुर पिठीचे भक्त नांदती दैवाचे जे का सागर भाग्याचे ज्ञान उदयो प्रकाशिते मग षोडशोपचारी पूजा ज्ञान देव आदरी दिव्य वादे मंगळतुरी ओवाळीती पंचारतिया ज्ञान सोपान निवृत्ती मुक्ताई प्रत्यक्ष ज्योती ओवाळीती विष्णुमूर्ती चतुर्भुज पै पीतांबरधारी श्याममूर्ती शंखचक्राची आकृती उद्धव अक्रूर ढाळीती चवरे वरी प्रत्यक्ष लक्ष्मी आपण दिव्य स्वरूप प्रसन्न वदन माझी मिरवे दिव्य सिंहासन त्यावरी आरूढली पुढे गरुड जोडल्या करी उभा पक्षांचा फडकारी सूर्यलोपे तेजा करी अमृत करू नाम एक गोपाळ देवडे उभे मंजुळ पावे वेणू प्रभे शुभ काळ सुप्रभे माझी स्तुती मांडिली ज्ञान देवे नामा म्हणे ऐका पुढे ग्रंथाची पीठिका तो तारिल सकळ लोका एक एक अक्षर ऐकता